स्क्रीन दिसत आहे का? हॅलो, स्क्रीन दिसत आहे का? हो सर. कॅटॅलिसिस पार्ट चालू करणार आहोत आपण. कॅटॅलिसिस तुम्हाला माहितच आहे, तुम्ही बऱ्याचदा हा शब्द ऐकलेला आहे. आपल्याला हे माहित आहे की कॅटॅलिस्ट जर आपण एखाद्या रिएक्शन मध्ये दिला किंवा ऍड केला तर त्या रिएक्शनचा रेट वाढतो, बरोबर आहे. सो वी हॅव सीन in most of the reactions that the catalyst increases the rate of reaction without being consumed in the reaction. कॅटलिस्ट काय करतो, एखादी रिॲक्शन जर असेल ती स्लो होत असेल तर जर आपण कॅटलिस्ट यूज केला तर त्या रिॲक्शनचा जो रेट आहे ती रिॲक्शन फास्ट होते किंवा त्या रिॲक्शनचा रेट वाढतो. पण या केसमध्ये जो कॅटलिस्ट असतो तो कॅटलिस्ट कंझ्युम होत नाही, स्वतः काही नष्ट होत नाही कॅटलिस्ट. ठीक आहे. तर these compounds are called as catalyst. We know very well about the catalyst, and this process ही जी कॅटलिस्ट इन्व्हॉल्व करून जी रिॲक्शन केली जाते त्या प्रोसेसला म्हणतो आपण कॅटॅलिसिस. ओके. सो अ सबस्टन्स दॅट अल्टर्स द रेट ऑफ रिॲक्शन of a particular chemical reaction, and it is called as catalyst. But in this catalyst, in this reaction, the catalyst itself does not consume. ठीक आहे. आता हे एवढी रिॲक्शन आपल्याला माहित होती, पण नंतर समोर समोर असं लक्षात आलं की काही कॅटलिस्ट असे असतात की जे रिॲक्शनचा जो रेट आहे तो डिक्रीज सुद्धा करतात. ठीक आहे. किंवा रिॲक्शनचा रेट रिटार्ड करतात. रिटार्ड करतात म्हणजे रिॲक्शनचा रेट स्लो पण करतात. ठीक आहे. काही कॅटलिस्ट असे असतात की जे रिॲक्शनचा रेट वाढवतात, काही कॅटलिस्ट असे असतात की जे रिॲक्शनचा रेट कमी करतात. फॉर एक्झाम्पल, जर हॅबर्स प्रोसेस आपण कन्सिडर केली, समजा आपण नायट्रोजन घेतला आणि हायड्रोजन घेतला, N2 plus H2, it gives ammonia. We know that it is a Haber's process for the formation of ammonia. अमोनिया तयार करण्यासाठी आपण नायट्रोजन आणि हायड्रोजन कंबाईन करतो आणि आपल्याला अमोनिया मिळतो. ही रिॲक्शन, ही जी रिॲक्शन आहे ही रिॲक्शन समजा हायड्रोजन आणि नायट्रोजनची जी रिॲक्शन केली आपण तर या रिॲक्शनला कितीतरी दिवस लागतात व्हायला. बट इफ वी यूज Fe ॲज अ कॅटलिस्ट, समजा आपण आयरन टाकला त्याच्यामध्ये, आयरन कॅटलिस्ट म्हणून जर यूज केला आपण तर त्या रिॲक्शन काही मिनिटात किंवा तासात ती रिॲक्शन कंप्लीट होते. ठीक आहे. देअरफॉर Fe काय करून राहिला या केसमध्ये, त्या रिॲक्शन जो आहे तो जो 2-4 दिवस लागून राहिले होते त्या रिॲक्शनला, ते अर्ध्या तासात किंवा काही मिनिटातच ती रिॲक्शन पूर्ण करून राहिला किंवा होऊन राहिला Feच्या प्रेझेन्समध्ये. म्हणजे या केसमध्ये Fe इन्क्रीजेस द रेट ऑफ रिॲक्शन. ठीक आहे. आता तसंच काही कंपाऊंड मी आता सांगितलं, काही कॅटलिस्ट असे असतात की जे रेट ऑफ रिॲक्शन डिक्रीजेस. दोज कॅटलिस्ट डिक्रीजेस द रेट ऑफ रिॲक्शन. फॉर एक्झाम्पल, वी नो द क्लोरोफॉर्म. क्लोरोफॉर्म इट इज अन इम्पॉर्टंट कंपाऊंड. क्लोरोफॉर्म जो आहे तो इम्पॉर्टंट कंपाऊंड आहे आपल्यासाठी. पण इफ द क्लोरोफॉर्म इज व्हेन कम्स इन कॉन्टॅक्ट विथ एअर, जर क्लोरोफॉर्म एअरच्या कॉन्टॅक्टमध्ये आला इन प्रेझेन्स ऑफ सनलाईट, देन इट गेट्स क्लोरोफॉर्मचा फॉर्म्युला काय असतो, CHCl3. that is the formula of chloroform. When it comes in contact with air in the presence of sunlight, air म्हणजेच ऑक्सिजनच्या कॉन्टॅक्ट मध्ये जेव्हा येतो in presence of sunlight, then that chloroform gets converted into a poisonous gas, that is carbonyl chloride. ओके. कार्बोनिल क्लोराईड नावाचा किंवा फॉस्झिन म्हणतो आपण त्याला, फॉस्झिन नावाचा एक पॉयझनस गॅस त्याच्यामध्ये तो कन्वर्ट होतो, म्हणजे क्लोरोफॉर्म पासून तयार होतो इन प्रेझेन्स ऑफ एअर ऑर सनलाईट. So that gas is so poisonous that someone can die. ओके. समजा एखादा गॅस म्हणजे तो गॅस जो आहे तो आपण एका श्वासामधून वगैरे घेतला तर तो फॉस्झिन, इट इज अ पॉयझनस गॅस असल्यामुळे आपण म्हणजे हे सुद्धा होऊ शकते, हानी सुद्धा होऊ शकते किंवा डाई सुद्धा होऊ शकते. तर या केसमध्ये आपण काय करू शकतो, म्हणजे समजा त्याच्यामध्ये इथेनॉल ऍड केलं. इफ वी ऍड इथेनॉल ॲज अ कॅटलिस्ट इन क्लोरोफॉर्म मध्ये थोडं जर आपण इथेनॉल टाकलं तर काय होऊन जाईल, ही जी ऑक्सिडेशनची रेट आहे ती इतकी स्लो होऊन जाईल, म्हणजे ऑक्सिडेशन होणारच नाही जवळपास, आणि फॉस्झिन गॅस जो आहे तो तयार होणार नाही. म्हणजे या केसमध्ये क्लोरोफॉर्म काय करून राहिला आहे,
जे सॉरी इथेनॉल काय करून राहिला आहे, जे क्लोरोफॉर्मचं ऑक्सिडेशन होत होतं, ते ऑक्सिडेशन रिटार्ड करून राहिलं आहे किंवा ती रिएक्शन एकदम स्लो करून राहिला आहे. ठीक आहे. तर या केसमध्ये जो कॅटलिस्ट आहे, जो की इथेनॉल आहे, हा रिएक्शनचा रेट काय करून राहिला आहे? स्लो करून राहिला आहे. सो बाय कंबायनिंग these two, we can define the catalyst as a substance which alters the rate of chemical reaction itself. अल्टर्स शब्द वापरला आपण. अल्टर्स म्हणजे चेंजेस. ठीक आहे. कॅटलिस्ट काय करतो? रिएक्शनचा रेट चेंज करतो. आयदर इट मे इन्क्रीज द रेट ऑफ रिएक्शन or it may decrease the rate of reaction. Okay. So the catalyst can be defined as a substance which alters the rate of chemical reactions itself remaining chemically unchanged at the end of reaction. ठीक है. Itself it remains chemically unchanged at the end of the reaction. तो chemically unchanged असतो at the end of chemical reaction. ठीक आहे. So that is called as catalyst. That is the substance which alters the rate of reaction, rate of a particular chemical reaction, and chemically itself it does not it remains unchanged at the end of the reaction. तो स्वतः काही कंझ्युम होत नाही, केमिकली तो अनचेंज होतो. भलाही समजा तुम्ही एक तुकडा वापरला असेल कॅटलिकचा मोठा, त्याचे तुकडे होऊन जाईल, बारीक बारीक तुकडे होऊ शकतात. पण केमिकल कंपोजिशन जे आहे ते त्याचं चेंज होणार नाही किंवा त्याचं वेट जे आहे किंवा मास जे आहे ते जेवढ्याने तेवढंच राहील. ओके. सो द कॅटलिस्ट डेफिनेशन लक्षात आली. इट इज अ सबस्टन्स दॅट अल्टर्स द रेट ऑफ पर्टिक्युलर केमिकल रिएक्शन विदाउट being itself consumed in the reaction, or it remains chemically unchanged at the end of the reaction. Now, as I told you, there are two classes of catalyst. One is positive catalysis, a positive catalyst, that is increase the rate of reaction. Okay. जो कॅटलिस्ट रेट रिॲक्शनचा रेट वाढवतो त्याला आपण पॉझिटिव्ह कॅटलिस्ट म्हणतो. जो कॅटलिस्ट रिॲक्शनचा रेट डिक्रीज करतो त्याला आपण निगेटिव्ह कॅटलिस्ट म्हणतो. निगेटिव्ह कॅटलिस्ट इज ऑल्सो कॉल्ड ॲज इनहिबिटर. निगेटिव्ह कॅटलिस्टला आपण इनहिबिटर म्हणतो. जशी आपण आताच क्लोरोफॉर्मचं ऑक्सिडेशनची रिॲक्शन पाहिली, तर त्यामध्ये इथेनॉल इट इट प्लेज अ रोल ऑफ इनहिबिटर. इथेनॉल जो आहे तो इनहिबिटरचा रोल प्ले करतो बिकॉज इट डिक्रीजेस द रेट ऑफ रिॲक्शन. पॉझिटिव्ह कॅटलिस्ट मध्ये आपण आताच उदाहरण घेतलं, नायट्रोजन आणि हायड्रोजन गॅस जेव्हा कंबाईन होतात इन प्रेझेन्स ऑफ Fe, then Fe increases the rate of reaction. Therefore, it is called as a positive catalyst, and because it increases the rate of reaction. आता ह्या ज्या रिॲक्शन आहेत ज्या पॉझिटिव्ह कॅटलिस्टच्या प्रेझेन्समध्ये होतात, म्हणजे ज्या कॅटलिस्टमुळे रिॲक्शनचा रेट वाढतो, त्या रिॲक्शन्सला म्हणतात पॉझिटिव्ह कॅटॅलिसिस. आणि ज्या रिॲक्शनमध्ये रिॲक्शनचा रेट ज्या रिॲक्शनमध्ये कॅटलिस्ट रिॲक्शनचा रेट कमी करत असतात त्याला म्हणतो आपण निगेटिव्ह कॅटॅलिसिस. ओके. नाउ हाऊ टू चेंज द रेट ऑफ रिॲक्शन. कॅटलिस्ट का बरं रिॲक्शनचा रेट चेंज करतो? ठीक आहे. आता ही जी प्रोसेस आहे ज्यामध्ये आपण कॅटलिस्ट यूज करतो, दॅट प्रोसेस इज कॉल्ड ॲज कॅटलिसिस. ओके. या ज्या प्रोसेस आहे, ज्या प्रोसेसमध्ये आपण कॅटलिस्ट यूज करतो त्या प्रोसेसला म्हणतो आपण कॅटॅलिसिस. नाउ कॅटॅलिसिस का बरं रेट ऑफ रिॲक्शन चेंज करतो? तर इट प्रोव्हाइड्स अन अल्टरनेटिव्ह पाथवे और मेकॅनिझम विच लोअर्स द ऑर हायर द ऍक्टिव्हेशन एनर्जी. आपल्याला माहिती आहे की रिॲक्टंट पासून तर प्रोडक्ट पर्यंत जायपर्यंत आपल्याला तो कर्व पाहिला असतो. पीक वगैरे मिळतो, नंतर खाली येतं ते प्रोडक्ट आहे ना. ते एन्थॅल्पीचं चेंज वगैरे तुम्ही रिॲक्शन त्या पाहिलं असेल. While going from reactant to product, we have to cross that the reactant have to cross some energy barrier. काही एनर्जी बॅरियर जे आहे ते त्याला क्रॉस करावं लागते. दॅट एनर्जी बॅरियर, दॅट इज द डिफरन्स बिटवीन द एनर्जी ऑफ द पीक or maxima of the curve and the reactant, it is called as एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. ठीक आहे. म्हणजे रिॲक्टंटची एनर्जी आणि जे ट्रान्झिशन स्टेट वगैरे मिळते वरची जे आहे त्याला ट्रान्झिशन स्टेट म्हणतो आपण. म्हणजे बॅरियरच्या वरचा जो पीक आहे मॅक्सिमा बॅरियरचा त्याला आपण ट्रान्झिशन स्टेट वगैरे म्हणतो आपण, ट्रान्झिशन स्टेट. तर तिथून तर रिॲक्टंट पर्यंतची जी एनर्जी आहे त्याला आपण ऍक्टिव्हेशन एनर्जी म्हणतो. ठीक आहे. तर बाय युझिंग अ कॅटलिस्ट, कॅटलिस्ट यूज केल्यामुळे काय होते, तो जो ऍक्टिव्हेशन एनर्जीचा गॅप आहे तो कमी केला जातो कॅटलिस्टनी. म्हणजे पॉझिटिव्ह कॅटलिस्ट काय करतो, ऍक्टिव्हेशन एनर्जी जी आहे ती कमी करते. अर्थातच निगेटिव्ह कॅटलिस्ट काय करेल, ऍक्टिव्हेशन एनर्जी वाढवेल.
आता ती ऍक्टिव्हेशन एनर्जी कमी असल्यामुळे रिॲक्टंट कॅन इझिली go through the that maxima of the curve and form a product. आणि कंपॅरेटिव्हली इट इज ऑफ हायर रेट. जास्त रेटनी तो काय करू शकतो रिॲक्टंट ते एनर्जी बॅरियर इझिली क्रॉस करू शकतो आणि प्रोडक्ट तयार करू शकतो पॉझिटिव्ह कॅटॅलिसिस मध्ये. ठीक आहे. तसंच निगेटिव्ह कॅटॅलिसिस मध्ये काय होत असेल, निगेटिव्ह कॅटॅलिसिस मध्ये ऍक्टिव्हेशन एनर्जी आहे ती जेवढी आहे त्याच्यापेक्षा जास्त वाढल्या जाईल. आहे ना, ऍक्टिव्हेशन एनर्जी जास्त वाढली म्हणजेच रिॲक्टंटला प्रोडक्टकडे येण्यासाठी काय होईल, जास्त अडथळा किंवा जास्त एनर्जी लागेल. त्याच्यामुळे त्या रिॲक्शनचा रेट काय होईल, कमी होईल. सो दिस इज ऑल अबाउट द कॅटॅलिसिस. नाउ द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कॅटॅलिस्ट. कॅरेक्टरिस्टिक्स किंवा फीचर्स ऑफ कॅटॅलिस्ट. What are the features of catalyst? We know that catalyst remains unchanged in mass and chemical composition in the reaction. ठीक आहे. कॅटॅलिस्टच्या प्रॉपर्टीज काय आहे किंवा फीचर्स काय आहे ते पाहून राहिलो आपण. हे परीक्षेमध्ये सुद्धा विचारते, व्हॉट आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कॅटॅलिस्ट. सो कॅटॅलिस्ट आपण आत्ताच पाहिलं की कॅटॅलिस्ट इट रिमेन्स अनचेंज. म्हणजे कॅटॅलिस्ट जो आहे तो जशानी तसा राहतो रिॲक्शन मध्ये. फक्त कॅटॅलिस्टचं काम काय, रिॲक्शनचा रेट वाढवणं किंवा कमी करणं. स्वतः काही तो यूज होत नाही रिॲक्शन मध्ये, स्वतः यूज होत नाही किंवा केमिकली तो यूज होत नाही स्वतः. ठीक आहे. देअरफॉर द कॅटॅलिस्ट रिमेन अनचेंज इन मास अँड कंपोजिशन. त्याचं मासही तेवढं राहतं आणि केमिकल कंपोजिशन ही रिॲक्शनच्या एंड मध्ये जशानी तसंच राहतं. ठीक आहे. इन द रिॲक्शन दॅट इज ऍक्टिव्हिटी ऑफ कॅटॅलिस्ट. ओके. अ स्मॉल क्वांटिटी ऑफ कॅटॅलिस्ट इज रिक्वायर्ड. आता जसं मी तुम्हाला एक्झाम्पल सांगितलं की नायट्रोजन आणि हायड्रोजन दे गेट रिॲक्ट इन प्रेझेन्स ऑफ Fe टू फॉर्म अमोनिया. बरोबर आहे. मी आता उदाहरण सांगितलं तुम्हाला. तर याच्यामध्ये समजा तुम्हाला 2 किलो अमोनिया तयार करायचा असेल, 2 किलो जर अमोनिया तयार करायचा असेल आणि तुम्ही 1 किलो नायट्रोजन घेतला, 1 किलो हायड्रोजन जर घेतला असेल, तर Fe 1 किलो घेण्याची गरज नाही. ठीक आहे. कॅटॅलिस्ट फक्त कमी क्वांटिटीमध्ये घ्यायचा आहे. तो फक्त तुम्हाला अर्धा ग्राम वगैरे किंवा अर्ध्यापेक्षाही कमी ग्रॅम कॅटॅलिस्ट यूज करावा लागतो. ठीक आहे. किंवा तेवढा जरी कॅटॅलिस्ट तुम्ही यूज केला, अर्धा ग्राम जरी कॅटॅलिस्ट यूज केला, Fe घेतला, तरी तुमची ते रिॲक्शन होऊन जाते. म्हणजेच कॅटॅलिस्टचं आपल्याला जर प्रोडक्ट खूप जास्त पाहिजे असेल, तर कॅटॅलिस्ट खूप जास्तच पाहिजे बा असं काही नाहीये. कमी क्वांटिटी कॅटॅलिस्टची किंवा स्मॉल क्वांटिटी ऑफ कॅटॅलिस्ट इज सफिशियंट टू प्रोसीड द रिॲक्शन. म्हणून असं लिहिलं आहे की स्मॉल क्वांटिटी ऑफ कॅटॅलिस्ट इज रिक्वायर्ड. म्हणजे 1 मोल ऑफ कोलाइड प्लॅटिनम कॅटॅलायझेस ओके द रिॲक्शन. ठीक आहे. आता तुम्हाला एक Feचं याचं उदाहरण दिलं मी अमोनियाचं. अमोनिया गॅस तयार करताना जर तुम्हाला 2 किलो गॅस तयार करायचा असेल अमोनिया गॅस, तर तुम्हाला Fe जो आहे किंवा आयर्न जो आहे तो काही किलोमध्ये लागणार नाही. एखाद्या ग्राममध्ये किंवा अर्धा ग्राम जरी तुम्ही यूज केला आयर्न, तरी ते रिॲक्शन होऊन जाईल. म्हणजेच काय म्हणू आपण, अ स्मॉल अमाउंट ऑफ कॅटॅलिस्ट इज रिक्वायर्ड. देन द थर्ड इज द कॅटॅलिस्ट इज स्पेसिफिक इन नेचर. ओके. म्हणजे इट मीन्स बाय चेंज ऑफ कॅटॅलिस्ट नेचर ऑफ द प्रोडक्ट चेंजेस ऑर स्पेसिफिक कॅटॅलिस्ट फॉर ए स्पेसिफिक रिॲक्शन. ठीक आहे. आता मी कॅटॅलिस्ट इज स्पेसिफिक इन नेचर म्हणजे काय, कॅटॅलिस्ट इज स्पेसिफिक इन नेचर म्हणजे स्पेसिफिक कॅटॅलिस्टच स्पेसिफिक रिॲक्शनला लागू होईल. आता मी तुम्हाला सांगितलं की तेच उदाहरण घेतलं समजा हॅबर्स प्रोसेसचं. नायट्रोजन कंबाईन्स विथ हायड्रोजन टू फॉर्म अमोनिया. यामध्ये आपण Fe ॲज अ कॅटॅलिस्ट यूज करतो. याचा अर्थ असा नाही की जगातल्या सगळ्या रिॲक्शनसाठी Fe कॅटॅलिस्टच तुम्ही यूज करा. ठीक आहे. Fe टाकला म्हणजे सगळ्याच रिॲक्शन होतील असं नाहीये. आता 1-2 रिॲक्शन भलाही होतील. Fe यूज केला तर 1-2 रिॲक्शन म्हणजे 1-2 रिॲक्शन्सच्या रेट वाढेल असं काही नाहीये. पण असं याचा अर्थ असा नाही की सगळ्याच रिॲक्शन्स या Feच्या प्रेझेन्समध्ये होतील किंवा रेट ऑफ ऑल द रिॲक्शन्स विल इन्क्रीज इन प्रेझेन्स ऑफ Fe. म्हणजे कॅटॅलिस्ट तो पर्टिक्युलर काही रिॲक्शनसाठीच तो कॅटॅलिस्ट यूज होतो. बाकी रिॲक्शनसाठी तो कॅटॅलिस्ट यूज होणार नाही. म्हणून आपण म्हटलं आहे की द कॅटॅलिस्ट इज स्पेसिफिक इन नेचर. ठीक आहे. तसंच द कॅटॅलिस्ट कॅनॉट मेक इम्पॉसिबल रिॲक्शन टू ऑकर अँड डज नॉट इनिशिएट द रिॲक्शन. आता कॅटॅलिस्टचा यूज काय आहे, कॅटॅलिस्टचा यूज काय आहे, कॅटॅलिस्टचा यूज फक्त इतकाच आहे की हा
रेट ऑफ रिॲक्शन, एखादी रिॲक्शन असेल आणि त्या रिॲक्शनला तो कॅटलिस्ट जर लागू पडत असेल, तर त्या रिॲक्शनचा रेट तो एक तर वाढवेल किंवा एक तर कमी करेल. ठीक आहे. म्हणजे जसं मी आता तुम्हाला उदाहरण सांगितलं हॅबर्स प्रोसेसचं, तर तुम्ही तिथे इथेनॉल घेऊन वगैरे काही चालणार नाही. त्यांनी काही रिॲक्शन कमी होणार नाही, वाढणार नाही. ठीक आहे. म्हणजे कॅटलिस्ट हे स्पेसिफिक असतात. काही रिॲक्शनसाठी त्या रिॲक्शनसाठी तेच कॅटलिस्ट लागतात. ठीक आहे. दुसऱ्या रिॲक्शनसाठी दुसरे कॅटलिस्ट लागतात. असं एखाद्या वेळेस होऊ शकते, की एकच कॅटलिस्ट 1-2 रिॲक्शनसाठी लागू होईल किंवा तो त्या रिॲक्शनचा रेट अल्टर करू शकेल. पण याचा अर्थ असं नाही, की एकच कॅटलिस्ट सगळ्याच रिॲक्शनला लागू पडेल. ठीक आहे. हे झालं स्पेसिफिसिटी. दुसरं जे सांगितलं मी, की कॅटलिस्ट कॅनॉट मेक इम्पॉसिबल रिएक्शन टू ऑकर. एखादी रिएक्शन होतच नसेल, एखादी रिएक्शन होतच नसेल, तर कॅटलिस्ट हे नाही करणार, की ते रिएक्शन होईल. म्हणजे कॅटलिस्ट टाकल्यामुळे रिएक्शन होईल बुवा, असं नाहीये. कॅटलिस्ट चा रिएक्शन किंवा एखादी रिएक्शन चालू होत नसेल किंवा सुरू होत नसेल, तर तुम्ही कॅटलिस्ट यूज केला म्हणून ती रिएक्शन सुरू झाली बुवा, असं नाही. कॅटलिस्ट इट कॅनॉट इनिशिएट द रिएक्शन. कॅटलिस्ट रिएक्शन सुरू करू शकत नाही. ओके. एखादी रिएक्शन म्हणजे होणार नसेल, तर ती घडवूनही आणू शकत नाही. फक्त कॅटलिस्ट त्या रिएक्शनचा रेटच चेंज करू शकते. एकतर डिक्रीज करू शकते किंवा इन्क्रीज करू शकते. बट इट कॅनॉट इनिशिएट द रिएक्शन ऑर इट कॅनॉट मेक द इम्पॉसिबल रिएक्शन टू ऑकर. जी रिएक्शन होऊच शकत नाही, त्या रिएक्शनला काही कॅटलिस्टचा यूज करून ती रिएक्शन घडवून आणता येत नाही आपल्याला किंवा एखादी रिएक्शन चालू होत नसेल, इनिशिएट होत नसेल, तर ती रिएक्शन कॅटलिस्टचा यूज केल्यामुळे इनिशिएट होईल बा असंही नाहीये. ठीक आहे. द ओन्ली role of catalyst is to increase or decrease the rate of reaction. Then next characteristic is catalyst poison. आता काही सबस्टन्सेस असे असतात जे त्या कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी जी आहे ती कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी डिक्रीज करतात. ठीक आहे. डिक्रीज करतात म्हणजे जो कॅटलिस्ट आपण यूज केला त्या कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी समजा एखाद्या रिएक्शनचा रेट वाढवण्याची असेल, तर हा सबस्टन्स, हा जो दुसरा सबस्टन्स आहे, हा सबस्टन्स काय करतो, तर कॅटलिस्टची जी ऍक्टिव्हिटी आहे रिएक्शनचा रेट वाढवण्याची ती कमी करतो किंवा नाहीशी करतो. तो रोल नाहीसा करतो. सो दॅट सबस्टन्स इज कॉल्ड ॲज कॅटलिस्ट पॉइझन किंवा पॉइझनिंग. कॅटलिस्ट पॉइझनिंग ऑर कॅटलिस्ट पॉइझन. ठीक आहे. सो देअर आर सर्टेन सबस्टन्सेस विच डिक्रीज ऑर डिस्ट्रॉय द ऍक्टिव्हिटी ऑफ द कॅटलिस्ट. कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी जी आहे ते डिस्ट्रॉय करते किंवा डिक्रीज करते. कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी कोणती? जे काही त्याचा रोल आहे, रिएक्शनचा रेट वाढवण्याचा किंवा कमी करण्याचा, हा जो रोल आहे, तो रोल हा थर्ड सबस्टन्स जो आहे, तो डिस्ट्रॉय करतो. ठीक आहे. तर किंवा डिक्रीज करतो. त्या सबस्टन्सला म्हणतात, जो थर्ड सबस्टन्स आहे त्याला म्हणतो आपण कॅटलिस्ट पॉइझन. ओके. फॉर एक्झाम्पल आताच आपलं साधं एक्झाम्पल घेऊ याच्यातल्यापेक्षा. आता आपण हे घेतलं होतं नायट्रोजन कंबाईन्स विथ हायड्रोजन टू फॉर्म अमोनिया इन प्रेझेन्स ऑफ Fe. आता त्याच्यामध्ये समजा H2S गॅस जर तुम्ही ऍड केला, H2S जर ऍड केला, तर काय होईल? Feची जे टेंडन्सी होती रिएक्शनचा रेट वाढवण्याची, ती कमी होऊन जाईल. ठीक आहे. या केसमध्ये H2S इट ऍक्ट्स ॲज अ पॉइझनिंग किंवा कॅटलिस्ट पॉइझन. नायट्रोजन आणि हायड्रोजनची रिएक्शन केली आपण तर अमोनिया तयार होतो. Fe कॅटलिस्ट जर यूज केला तर रेट ऑफ रिएक्शन वाढते. पण जर त्याच्यामध्ये H2S टाकला, H2S पास केला, तर काय होईल? त्या रिएक्शनचा रेट पुन्हा कमी होईल. कारण कॅटलिस्ट जो आहे Fe याची ऍक्टिव्हिटी, जो रिएक्शन रेट वाढवण्याची जी त्याची ऍक्टिव्हिटी होती, ती ऍक्टिव्हिटी हा H2S काय करतो? कमी करतो. सो इन दिस केस H2S इज कॉल्ड ॲज कॅटलिस्ट पॉइझन. आता तसेच जसे पॉइझन असतात, कॅटलिस्ट पॉइझन, तसेच प्रमोटर सुद्धा असतात. हे प्रमोटर काय करतात? कॅटलिस्टचा जो रेट आहे किंवा ऍक्टिव्हिटी आहे, ती ऍक्टिव्हिटी वाढते. फॉर एक्झाम्पल, हीच जर रिएक्शन घेतली आपण N2 and H2, याला बॉर्न-हॅबर प्रोसेस जी मी आतापर्यंत एक्झाम्पल देत होतो, ती ही रिएक्शन आहे. N2 plus H2 इन प्रेझेन्स ऑफ Fe, इट इज अ कॅटलिस्ट, इट फॉर्म्स अ NH3. पण जर या रिएक्शनमध्ये आपण मॉलिब्डेनम ऍड केला, मॉलिब्डेनम जर ऍड केला, तर काय करेल हा मॉलिब्डेनम? या Feची ऍक्टिव्हिटी जी आहे, म्हणजे रिएक्शन रेट वाढवण्याची जी त्याची टेंडन्सी आहे, ती टेंडन्सी पुन्हा वाढवेल किंवा त्याला प्रमोट करेल. सो this molybdenum is a promoter in this case. So these are what are these catalyst promoter?
These are the substances which increases the activity of catalyst. याला या रिॲक्शनशी काही घेणं देणं नाही. मॉलिब्डेनमला या रिॲक्शनच्या रेटशी काही घेणं देणं नाही. फक्त मॉलिब्डेनमचं काम काय आहे? जे काही Fe करून राहिला आहे, त्या Feला मदत करणं. ठीक आहे? जे काही Fe करून राहिला आहे, त्या Feला रिॲक्शनचा रेट वाढवण्यासाठी मदत करणं. हे फक्त मॉलिब्डेनमचं काम आहे. Therefore, it is called as a promoter. Okay. So, promoters are those substances which increases the activity of the catalyst. Such substances are known as catalyst promoter. For example, molybdenum, that is MO, acts as a promoter in the manufacture of ammonia by Haber's process. Second example, catalyst poison सुद्धा दिलेला आहे. In most process of the preparation of act as a promoter for catalyst. Catalyst poison or promoter does not act like a catalyst. कॅटलिस्ट प्रमोटर म्हणा किंवा कॅटलिस्ट पॉयझन जे आहे ते कॅटलिस्ट म्हणून ऍक्ट होत नाही. त्याला रिॲक्शनच्या रेटशी काही घेणं देणं नाही. फक्त यांचं काम काय आहे? त्या कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी एक तर वाढवणं. जर वाढवली तर त्या सबस्टन्सला म्हणतो आपण प्रमोटर. आणि जर कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी कमी करत असेल एखादा सबस्टन्स तर त्याला आपण म्हणतो कॅटलिस्ट पॉयझन. ओके. देन आता हे जे कॅटलिस्ट असतात ना, ते हे कॅटलिस्ट यांची जी ऍक्टिव्हिटी काही पर्टिक्युलर टेम्परेचरवरच जास्त असते. ठीक आहे. काही पर्टिक्युलर टेम्परेचरवरच त्या कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी जास्त असते. म्हणजे त्या टेम्परेचरपेक्षा जास्त टेम्परेचर घेतलं तर त्या कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी कमी होते. आणि त्या टेम्परेचरपेक्षा जर कमी टेम्परेचर जर घेतलं तर कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी ही चेंज होते किंवा कमी होते. ठीक आहे. म्हणजे एखादं पर्टिक्युलर टेम्परेचर जर आपण मेंटेन केलं तर त्याच टेम्परेचरवर त्याची ऍक्टिव्हिटी जास्त असते. ओके. तर ती जास्त ऍक्टिव्हिटी ज्या टेम्परेचरवर असते त्या टेम्परेचरला म्हणतो आपण ऑप्टिमम टेम्परेचर. Okay, what is that optimum temperature then? The catalyst exhibit maximum activity at a particular temperature, which is known as optimum temperature. त्या particular टेम्परेचरला तो कॅटलिस्ट जास्त ऍक्टिव्ह असतो. त्याच टेम्परेचरला म्हणतो आपण ऑप्टिमम टेम्परेचर. सो दीज आर ऑल द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कॅटलिस्ट. देन आता समजा ऍक्टिव्हेशन एनर्जी फॉर द आता कॅटलिस्ट काय करतो हे बघा. इथे पहा दिलेलं आहे रिॲक्टंट ए आणि इकडे पोटॅन्शियल एनर्जी दिली आहे. इकडे रिॲक्शन पाथवे दिला आहे. इकडे लेफ्ट साइडला रिॲक्टंट दिलेला आहे. रिॲक्टंट इज ए बी. इथे आपण कॅटलिस्ट यूज केला आहे. ठीक आहे. समजा कॅटलिस्ट नसता यूज केला तर आपल्याला हा वरचा कर्व जो दिसून राहिला आहे हा कर्व मिळाला असता आणि हा प्रोडक्ट. म्हणजेच या रिॲक्टंटला या प्रोडक्ट पर्यंत पोहोचण्यासाठी एवढं एनर्जी बॅरियर त्याला क्रॉस करावं लागेल. इथून तर इथपर्यंतचा जो एनर्जी गॅप आहे, इथून या पीक पासून तर इथपर्यंतचा जो एनर्जी चा गॅप आहे, इट इज कॉल्ड ॲज ऍक्टिव्हेशन एनर्जी. याला ऍक्टिव्हेशन एनर्जी म्हणतो. ई ऍक्ट फॉर अनकॅटलाइज्ड पाथवे. म्हणजे इथून तर इथपर्यंत जो एनर्जी गॅप आहे त्याला म्हणतो आपण एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. आता विथ द हेल्प ऑफ कॅटलिस्ट जर आपण कॅटलिस्ट यूज केला तर काय झालं? कॅटलिस्ट यूज केला तर काय झालं? हा एनर्जी गॅप जो आहे तो कमी झाला. मला दोन पार्ट मध्ये डिवाइड झाला. एक एवढा पार्ट इथे, पुन्हा हा दुसरा पार्ट इथे. ठीक आहे. हा एनर्जी गॅप काय झाला? कमी झाला. सो हिअर इफ इथे लिहिलं आहे इट इज ऑल्सो एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन फॉर कॅटलाइज्ड पाथवे. म्हणजे कॅटलिस्ट यूज केल्यानंतरचा पाथवे कोणता झाला आपल्याला? हा पाथ मिळाला आहे. कॅटलिस्ट जर यूज नाही केला तर आपल्याला हा पाथ मिळाला आहे. इथे एनर्जी गॅप जो आहे किंवा इथे ऍक्टिव्हेशन एनर्जी जेव्हा कॅटलिस्ट यूज करतो तेव्हा ऍक्टिव्हेशन एनर्जी कमी झाली आहे. जर कॅटलिस्ट यूज नाही केला तर ऍक्टिव्हेशन एनर्जी जास्त आहे. आता कॅटलिस्ट यूज केल्यानंतर ऍक्टिव्हेशन एनर्जी कमी झाल्यामुळे या रिॲक्शनचा रेट काय होऊन राहिला? वाढून राहिला आहे. कारण इट कॅन फॉर्म अ प्रोडक्ट इझिली. ओके. इट कॅन फॉर्म अ प्रोडक्ट इझिली. आता यामध्ये कॅटलिस्ट यूज करा किंवा नका करू, जो डेल्टा एच आहे, चेंज इन एन्थॅल्पी आहे, याच्यावर काही फरक पडणार नाही. चेंज इन एन्थॅल्पी रिमेन्स कॉन्स्टंट. पहा, कोणताही पाथवे जरी तुम्ही घेतला, कॅटलिस्टचा पाथवे घ्या किंवा अनकॅटलाइज रिॲक्शनचा पाथवे घ्या, दोन्ही पाथवेमध्ये हा जो डेल्टा एच आहे, चेंज इन एन्थॅल्पी, इट रिमेन्स कॉन्स्टंट. म्हणजे कॅटलिस्टचा यूज केल्यानंतर एन्थॅल्पी काही रिॲक्शनची चेंज होत नाही. फक्त चेंज काय होते? रेट चेंज होतो. ठीक आहे. फक्त रिॲक्शनचा रेट चेंज होतो. एन्थॅल्पी हीट लॉस किंवा हीट गेन जी आहे ती जेवढ्यानी तेवढीच लागेल. सो फॉर ऍक्टिव्हेशन एनर्जी, ईए म्हणजे ऍक्टिव्हेशन एनर्जी फॉर पाथवे विथ कॅटलिस्ट. विथ कॅटलिस्ट म्हणजे कॅटलिस्ट यूज केल्यानंतर
त्याची जी ऍक्टिव्हेशन एनर्जी आहे इट इज लेसर व्हेन दॅन द ऍक्टिव्हेशन एनर्जी फॉर द पाथवे विदाउट कॅटलिस्ट. कॅटलिस्ट यूज न करता जी ऍक्टिव्हेशन एनर्जी आहे त्याच्यापेक्षा ऍक्टिव्हेशन एनर्जी कॅटलिस्ट कमी होते व्हेन वी यूज द कॅटलिस्ट. देन द टाइप ऑफ कॅटलिसिस. Catalysisचे types. There are two types of catalysis. First is homogeneous catalysis, and second one is the heterogeneous catalyst. Again, there are some types. We will discuss one by one. Homogeneous catalyst. What is meant by homogeneous catalysis? जेव्हा when the phase of reactant and catalyst is same. जेव्हा reactant ची phase म्हणजे state, when the state or phase of reactant and catalyst is same, then that type of catalysis is called as homogeneous catalysis. Okay, when the catalyst is in the same phase as that of the reactant and is evenly distributed throughout is called as homogeneous catalyst. होमोजिनियस कॅटॅलिसिस म्हणजे काय? जेव्हा या रिॲक्टंटची फेज म्हणजे स्टेट, गॅसियस स्टेट आहे इथे आणि कॅटॅलिस्टची स्टेट सेम असते. इथे पण गॅसियस स्टेट आहे कॅटॅलिस्टची, ही जेव्हा सेम असते तेव्हा तो कॅटॅलिस्ट काय होईल? याच्यामध्ये इझिली मिक्स होऊन जाईल कारण सेम स्टेट असल्यामुळे. म्हणून या टाईपचं जे कॅटॅलिसिस प्रोसेस असतात त्याला म्हणतो आपण होमोजिनियस कॅटॅलिस्ट. व्हेन द रिॲक्टंट अँड कॅटॅलिस्ट आर इन द सेम फेज, सॉलिड असो, लिक्विड असो किंवा गॅस असो, the catalysis is said to be a homogeneous. For example, in gas phase example घेतला आपण. इथे पहा, the twice SO2 it is in the gaseous state, है ना. ऑक्सिजन हा सुद्धा गॅसियस स्टेट मध्ये आहे आणि इथे जो लागून राहिला आहे NO, सोडियम मोनॉक्साईड, हा कॅटॅलिस्ट सुद्धा गॅसियस स्टेट मध्ये आहे. इट फॉर्म्स अ SO3. SO3 तयार होत आहे हा. सो इट इज अ एक्झाम्पल ऑफ होमोजिनियस कॅटॅलिसिस. का बरं एक्झाम्पल होमोजिनियस कॅटॅलिसिस मस्त आहे? कारण याच्यामध्ये रिॲक्टंटची स्टेट जी गॅसियस स्टेट आहे तीच कॅटॅलिस्टची स्टेट आहे गॅसियस स्टेट. त्यामुळे याला आपण होमोजिनियस कॅटॅलिसिस म्हणतो. देन द सेकंड इन सोल्युशन. सोल्युशन म्हणजे लिक्विड स्टेटमध्ये. आता हायड्रोलिसिस ऑफ केन शुगर इन ॲक्वस सोल्युशन इन प्रेझेन्स ऑफ मिनरल ऍसिड. याच्यामध्ये हे सुद्धा लिक्विड स्टेटमध्ये आहे, हे सुद्धा लिक्विड स्टेटमध्ये आहे, H2SO4 सुद्धा लिक्विड स्टेटमध्ये आहे. ठीक आहे, लिक्विड स्टेटमध्ये असल्यामुळे म्हणजे कॅटॅलिस्ट हा लिक्विड स्टेटमध्ये आहे आणि रिॲक्टर सुद्धा लिक्विड स्टेटमध्ये आहे. म्हणून दिस टाइप ऑफ एक्झाम्पल, दिस इज अ एक्झाम्पल ऑफ होमोजिनियस कॅटॅलिसिस इन सोल्युशन फेज. सोल्युशन म्हणजे लिक्विड फेज, लिक्विड फेज मध्ये एक्झाम्पल आहे. सो केन शुगरचं कन्वर्शन कशामध्ये होऊन राहिलं आहे? ग्लुकोज आणि फ्रुक्टोज मध्ये. सिमिलरली सेकंड एक्झाम्पल इज दिस H2O2, हायड्रोजन परऑक्साईड. इट इज ऑल्सो लिक्विड, हे सुद्धा लिक्विड स्टेटमध्ये आहे. आयोडीन सुद्धा लिक्विड स्टेटमध्ये आहे. त्याच्यामध्ये रिॲक्टंट आणि कॅटॅलिस्ट बोथ आर इन द सेम स्टेट. इट गिव्स ट्वाइस H2O and O2. Okay, so since here the reactant and catalyst are in the same phase, that is liquid, so it is an example of homogeneous catalyst in liquid phase or solution phase. Heterogeneous catalysis. Heterogeneous catalysis मध्ये if the reactant and product, if the reactant and catalyst are not in the same phase, then that type of catalyst reaction is called as heterogeneous catalysis. The catalytic process in which the reactant and the catalyst are in different phases is known as heterogeneous catalysis. आताचं जर उदाहरण घेतलं आपण तर नायट्रोजन कंबाईन्स विथ दिस हायड्रोजन. नायट्रोजन गॅस आहे, हायड्रोजन गॅस आहे, हा Feच्या प्रेझेन्समध्ये, Fe इज अ कॅटॅलिस्ट, Feच्या प्रेझेन्समध्ये अमोनिया तयार करून राहिला आहे. तर Feची जी स्टेट आहे ती सॉलिड स्टेट आहे आणि नायट्रोजन आणि हायड्रोजनची जी स्टेट आहे ती गॅसियस स्टेट आहे. यामध्ये रिॲक्टंट आणि कॅटॅलिस्ट हे डिफरंट स्टेटमध्ये किंवा डिफरंट फेजमध्ये आहे. देअरफॉर इट इज अन एक्झाम्पल ऑफ हेटेरोजेनियस कॅटॅलिस्ट. सेकंड लिक्विडचं एक्झाम्पल जर पाहिलं तर आता समजा हे सॉलिडचं एक्झाम्पल गॅसचं एक्झाम्पल झालं, गॅस आणि सॉलिड. आता आपण लिक्विड आणि सॉलिडचं एक्झाम्पल पाहिलं तर आताच एक्झाम्पल ट्वाइस H2O2 लिक्विड, ट्वाइस H2O2 म्हणजे हायड्रोजन परऑक्साईड लिक्विड स्टेटमध्ये आहे यामध्ये, आणि प्लॅटिनम जो आहे तो सॉलिड स्टेटमध्ये आहे. इट गिव्स ट्वाइस H2O and O2. So for this reaction is a heterogeneous catalysis reaction because reactant which is in liquid state and catalyst which is in solid state are not in the same phase.
ठीक आहे. हे पॉझिटिव्ह कॅटॅलिसिस आणि निगेटिव्ह कॅटॅलिसिस आपण आताच पाहिलं की व्हेन द रेट ऑफ रिएक्शन इज ऍक्सलरेटेड बाय द फॉरेन सबस्टन्सेस, दुसऱ्या सबस्टन्सनी जर रेट ऑफ रिएक्शन वाढत असेल तर त्याला म्हणतो आपण पॉझिटिव्ह कॅटॅलिस्ट and phenomenon is known as positive catalysis. And if there are certain substances which, when added to the reaction mixture, it will retard the rate of reaction. मी आता इथेनॉलचं एक्झाम्पल घेतलं क्लोरोफॉर्मच्या रिएक्शन मध्ये, तर तो काय करतो, रिएक्शनचा रेट रिटार्ड करतो किंवा डिक्रीज करतो, वाढवण्याच्या ऐवजी कमी करतो. तशा कॅटलिस्टला म्हणतात निगेटिव्ह कॅटलिस्ट, आणि त्या रिएक्शन्सला म्हणतात निगेटिव्ह कॅटॅलिसिस. देन प्रमोटर्स, हे पण आत्ताच पाहिलं आपण कॅटॅलिटिक प्रमोटर्स. ए सबस्टन्स विच थ्रू दो इटसेल्फ नॉट अ कॅटलिस्ट, हे जे सबस्टन्स प्रमोटर झालं, पॉयझन झालं, कॅटलिस्ट पॉयझन, कॅटॅलिटिक पॉयझन झालं, कॅटॅलिटिक प्रमोटर झालं, हे जे आहे हे स्वतः कॅटलिस्ट नसतात, पण ते काय करतात, कॅटॅलिस्टची ऍक्टिव्हिटी वाढवतात किंवा कमी करतात. ठीक आहे. प्रमोटर म्हणजे कोणते सबस्टन्सेस मग? द सबस्टन्सेस which though itself not a catalyst, हे स्वतः कॅटलिस्ट नाहीये, but it promotes or increases the activity of a catalyst, कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी वाढवतात, तर त्या सबस्टन्सला म्हणतात प्रमोटर्स. फॉर एक्झाम्पल, या एक्झाम्पल मध्ये आपण Fe हा कॅटलिस्ट यूज केला होता. Fe हा कॅटलिस्ट आहे, पण मॉलिब्डेनम जो आहे तो प्रमोटर आहे. म्हणजे मॉलिब्डेनम टाकला तर Fe ची ऍक्टिव्हिटी, रिॲक्शन रेट वाढवण्याची जी ऍक्टिव्हिटी आहे ती पुन्हा वाढेल मॉलिब्डेनम टाकला तर. म्हणून इन दिस केस molybdenum is a promoter. It is not a catalyst, it is a promoter. Poisoning. आत्ताच पाहिलं आपण की सबस्टन्स विच डिस्ट्रॉय द ऍक्टिव्हिटी ऑफ कॅटलिस्ट, जे सबस्टन्सेस कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी डिस्ट्रॉय करतात किंवा डिक्रीज करतात, त्या सबस्टन्सला म्हणतो आपण कॅटॅलिटिक पॉयझनिंग किंवा कॅटॅलिटिक पॉयझन, कॅटलिस्ट पॉयझन. अँड द प्रोसेस इज कॉल्ड कॅटॅलिटिक पॉयझनिंग. आता एक्झाम्पल पहा, त्याच्यामध्ये SO2 आणि O2 याची रिएक्शन झाली, ट्वाइस SO3 तयार झाला. यामध्ये जो कॅटलिस्ट यूज केला तो प्लॅटिनम यूज केला आहे. कॅटलिस्ट आपण इथे प्लॅटिनम यूज केलेला आहे. तर दिस कॅटलिस्ट इज पॉइझन बाय AS2O3. समजा याच्यामध्ये AS2O3 आपण ऍड केला तर काय होऊन जाईल, या प्लॅटिनमची जी ऍक्टिव्हिटी आहे रिएक्शन रेट वाढवण्याची ती कमी करेल. तसंच मी दुसरं एक्झाम्पल सांगितलं तुम्हाला आता की याच रिएक्शन मध्ये Fe होता कॅटलिस्ट, मॉलिब्डेनमच्या ऐवजी तुम्ही समजा H2S टाकला तर या रिएक्शनचा रेट काय होऊन जाईल, म्हणजे कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी जी आहे एफईची ऍक्टिव्हिटी कमी होऊन जाईल, रिएक्शन रेट वाढवण्याची जी ऍक्टिव्हिटी आहे ती कमी होऊन जाईल. ठीक आहे. सो इन दिस केस H2S इज कॉल्ड ॲज कॅटलिस्ट पॉयझन. यामध्ये या एक्झाम्पल मध्ये AS2O3 इट acts as a catalyst poison because it decreases the activity of this platinum. प्लॅटिनमची ऍक्टिव्हिटी हा कमी करतो म्हणून. The poison is adsorbed on the catalyst surface वर adsorb होतो in the preference to reactant. Reactant कॅटलिस्टच्या सरफेसवर adsorb व्हायच्या ऐवजी हा पॉयझनच adsorb होऊन जातो आणि रिएक्शनचा रेट कमी करतो किंवा कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी कमी करतो. ठीक आहे. तर कॅटलिस्ट मेन कंबाईंड केमिकल, आता सांगितलं मी तुम्हाला की Feच्या सोबत समजा H2S जर तुम्ही ऍड केला तर FeS तयार होऊन जाईल आणि H2 तयार होऊन जाईल, म्हणजे Fe राहणार नाही अवेलेबल त्या रिएक्शनचा रेट वाढवण्यासाठी. म्हणून H2S जर ऍड केला तर ती हॅबर्स प्रोसेस जी आहे ती कमी रेटने होईल, कारण Feची जी ऍक्टिव्हिटी आहे ती कमी होऊन जाईल. ऑटो कॅटॅलिसिस. व्हॉट इज ऑटो कॅटॅलिसिस? जेव्हा एखादी रिएक्शन आहे तर त्या रिएक्शन मध्ये तयार होणारा जो प्रोडक्ट आहे तोच समजा कॅटलिस्ट म्हणून ऍक्ट होत असेल तर त्या रिएक्शनला म्हणतात ऑटो कॅटॅलिसिस. ठीक आहे. ऑटो कॅटॅलिसिस मीन्स व्हॉट? व्हेन वन ऑफ द प्रोडक्ट ऑफ ए रिएक्शन when one of the product of a reaction itself acts as a catalyst for that reaction, this phenomenon is called as autocatalysis. ज्या रिएक्शन मध्ये एखादा प्रोडक्ट, त्या रिएक्शनचा जो तयार होणारा प्रोडक्ट आहे तोच कॅटलिस्ट म्हणून जर यूज होत असेल, म्हणजे जसा जसा प्रोडक्ट तयार होत आहे, तसं तशी त्या रिएक्शनचा रेट वाढून जाईल. ठीक आहे. का बरं वाढून जाईल? कारण प्रोडक्ट तयार होत आहे म्हणजे तो प्रोडक्टच काय कॅटलिस्ट म्हणून ऍक्ट होत आहे. ठीक आहे. त्या प्रोडक्टच तो कॅटलिस्ट म्हणून ऍक्ट होत आहे. अशी जे रिएक्शन आहे त्या रिएक्शनला म्हणतात ऑटो कॅटॅलिसिस रिएक्शन. कोणती झाली ऑटो कॅटॅलिसिस रिएक्शन? when one of the product of the reaction, एखादा रिएक्शनचा प्रोडक्ट it acts as a catalyst for that reaction, then the phenomenon is called as autocatalysis. For example, hydrolysis of ester.
इस्टरचं जर हायड्रोलिसिस केलं, सो दिस इज द फॉर्म्युला ऑफ इस्टर, CH3CO O2H5 पाहिजे, CH3COO2H5 दॅट इज इथिल ॲसिटेट. इथिल ॲसिटेटचं जेव्हा आपण हायड्रोलिसिस करतो H2O म्हणजे हायड्रोलिसिस केलं आपण, तेव्हा काय तयार होतं? ॲसिटिक ॲसिड तयार होते आणि इथेनॉल तयार होते. ठीक आहे. इस्टरचं जेव्हा आपण हायड्रोलिसिस करतो, तर हे जे हायड्रोलिसिस आहे इन द प्रेझेन्स ऑफ ॲसिड करावं लागतं. म्हणजे H+च्या प्रेझेन्समध्ये हे हायड्रोलिसिस होत असते. तर या हायड्रोलिसिस झाल्यानंतर प्रॉडक्ट कोणते तयार होतात? ॲसिटिक ॲसिड तयार होते आणि इथेनॉल तयार होते. आता यामध्ये जे ॲसिटिक ॲसिड तयार होतं, यामध्ये जे ॲसिटिक ॲसिड तयार होतं, याचं आयनायझेशन होतं. कशामध्ये? CH3COO- आणि H+ मध्ये. तर जो हा H+ आहे, हा H+ पुन्हा कॅटलिस्ट म्हणून ॲक्ट करतो. म्हणजे ही जी रिएक्शन आहे, ही रिएक्शन पुन्हा फास्ट होते. कशामुळे? H+ तयार झाल्यामुळे. जशी-जशी H+ तयार होत जाईल, तशी-तशी या रिएक्शनचा रेट काय होऊन जाईल? वाढून जाईल. का बरं? कारण धिस ॲक्ट्स ॲज अ कॅटलिस्ट. H+ ॲक्ट्स ॲज अ कॅटलिस्ट. सो इन धिस रिएक्शन, या रिएक्शनमध्ये काय होऊन राहिलं आहे? जो काही प्रॉडक्ट तयार होऊन राहिला आहे, दॅट प्रॉडक्ट इटसेल्फ ॲक्ट्स ॲज अ कॅटलिस्ट. है ना? One of the product itself acts as a catalyst for this reaction. Therefore, this reaction is called as autocatalysis reaction. So, in this reaction, या reaction मध्ये काय होत आहे? CH3 COOH, that is acetic acid. It is acting as a catalyst. ठीक आहे. It is acting as a catalyst. So next, enzyme catalysis. लेक्चर आहे का दुसरं तुमचं? हॅलो हॅलो, लेक्चर आहे का म्हणतो दुसरं? हो सर. ठीक आहे. मी दुपारून अजून एखादी लिंक पाठवेल. या आता एवढा पाठ खतम करून टाकू आपण आज. ठीक आहे. हॅलो हॅलो, येस सर. हो हो तुमचं दुसरं लेक्चर असेल ना आता? हो हा हो हो. हा, एक मिनिट. ठीक आहे. यू कॅन नाव लिव्ह द मीटिंग.